आज आपण कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये आहोत. या मतदारसंघामध्ये नुकतीच ऋतुराज पाटील आणि सतेश पाटील यांची सभा झाली. माझ्यासोबत काही काँग्रेस आणि आघाडीचे कार्यकर्ते, आपण त्यांना विचारू की या मतदारसंघातली परिस्थिती काय. मला काय सांगाल, आधी उमेदवारी सतेश पाटलांना मिळणार होती, त्यानंतर ऋतुराज पाटलांना मिळाली, तर ऋतुराज पाटलांना लोक कशाप्रकारे स्वीकारतात? आता सध्या आम्ही बघायला गेलो तर सगळी पुरुष मंडळी यंग लोक जी आहे ती उत्स्फूर्तने अशा पद्धतीने उतरायला लागलीत की त्यांना फक्त एक यंग व्यक्ती मिळाल्यानंतर त्या लोकांच्या पाठीमागं अशा पद्धतीने राहील की आज आमच्या ज्या गरजा असतील, नोकरी संदर्भात असतील किंवा एखाद्या आज खेडेगावाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो शहराच्या दृष्टिकोन कसा बघतील याच्यासाठी जो काही विचार आता मनामध्ये राहील तर तो फक्त जास्तीत जास्त विचार ऋतुराजच करतील असा एक संदेश आम्ही जनतेलाही देऊ. आणि ऋतुराजांच्या पर्यंत हा निरोप पोहोचल्यानंतर त्यांनाही आम्ही याला अशा उत्स्फूर्त प्रतिसादांना तरी आम्ही तयार करून देतील की नोकरी संदर्भ असेल किंवा एक पुढे येणाऱ्या काळामध्ये जे काही सुविधा लागतील ते त्यांच्यात जी धमक असणार आहे ती धमक आम्हाला दिसून आली ह्या निश्चयानंच त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आणि ती लोक त्यांच्यावरती एवढा विश्वास ठेवून त्यांना निवडून देतील आणि ही लोक त्यांनाच असे खांदे घेऊन नाचून त्यांना सार्थ केल्यानंतर हे लोकांना समजेल की ह्यांना उमेदवारी दिली हे अगदी योग्य ठरलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, ऋतुराज पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे, ते कशा पद्धतीनं काम करू शकतील? एक युवा नेते आहेत, महिलांचे प्रश्न असतील, महिलांच्या दृष्टीने त्यांची उमेदवारी किती महत्त्वाची? महिलांच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे, कारण दादा हे नेहमीच महिलांना, मुलींना असू दे किंवा महिला असू दे, त्यांच्या नेहमी स्पेशली त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांच्या कोणतीही समस्या असतील ते दूर करत आहेत. कुणालाही घरोघरी जाऊन कुणाच्याही काही समस्या असतील तर त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. आत्ताच नव्हे तर बरेच वर्ष झाले ते महिलांसाठी काम करत आहेत, कॉलेजेसमध्ये महिलांसाठी काम करत आहेत, युवा मंच त्यांचा फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं आम्हाला सगळ्यांना ऋतुराज दादा हे उमेदवार म्हणून मिळाले, त्यामुळं आम्ही भरपूर खुश आहोत. काका, तुम्ही काय सांगाल, या मतदारसंघामध्ये सध्या महाडिक आमदार आहेत, त्यांचा गटसुद्धा कार्यरत आहे आणि एक टफ फाईट होती असं मानलं जाते, कारण धनंजय महाडिकांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला आहे, त्यामुळे या दोन्ही घराण्यातला आता संघर्ष बघायला मिळणार. तसं काय नाही आहे, दक्षिणची जनता जी आहे कुटुंबाला एवढं महत्त्व देणारी नाही आहे, ज्याने विकास केला नाही अशांच्याबरोबर दक्षिणची जनता राहणार नाहीच आहे. शिवाय दक्षिणला जे काँग्रेस आघाडीने उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार असे आहे की त्यांचं व्हिजन आहे की तरुणांना रोजगार निर्मिती करून देणे व त्यांच्या चुलत्याने 2009 ते 2014 त्यांचे चुलते सन्माननीय आमदार सतीश पाटील यांनी जो विकास केला त्या विकासाच्या शिदोरीवर ऋतुराज पाटील हे दक्षिणमध्ये आपली रणनीती आखत आहेत आणि या दक्षिणमध्ये एक नवा चेहरा, नवं व्हिजन, नवं कोल्हापूर घेऊन ऋतुराजदादा या मतदारसंघामध्ये आलेले आहेत आणि याच्यासाठी ऋतुराजदादांची क्रेज ही युवक युवतीमध्ये चांगल्या प्रकारे निर्माण झालेली आहे आणि सर्व लोक त्यांच्याकडे आकर्षित झालेले आहेत आणि एक नवा चेहरा त्यांना हवा आहे. 2014 ते 2019 भाजपचे आमदार होते ते अकार्यक्षमचे आमदार ठरलेले आहेत, त्यामुळे लोकांना नवा चेहरा हवा आहे आणि ते युवक आणि युवतींना जास्तीत जास्त नोकऱ्या कशा द्यायच्या आणि ह्या जनतेनं संधी दिल्यास 2024 ऋतुराजदादा हे मी नोकऱ्या किती दिल्या ही लिस्ट घेऊनच ते जनतेसमोर येणार आहेत, त्यामुळे रोजगार निर्मिती हा त्यांचा मुख्य अजेंडा असणार आहे. तुम्ही काय सांगाल, या मतदारसंघामध्ये सतेश पाटील आहेत जे आधी आमदार होते आता विधान परिषदेचे आमदार, त्यांनी आपली उमेदवारी आपल्या पुतण्याला दिली, एवढा मोठा त्याग केला मतदारसंघासाठी, तर त्या त्यागाचं ऋतुराज पाटील सार्थक करू शकतील? ऋतुराज पाटील हे त्यांच्या त्यागाचं नक्कीच सार्थक करतील. ह्याच्या पाठीमाग कारण कसं आहे, ऋतुराज पाटलांच्याकडे व्हिजन आहे, यंग जनरेशन पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे, प्लस आपल्या बंटी साहेबांच्या माध्यमातून त्यांनी जे कामं केलेली आहेत त्याच्यामुळं वयोवृद्ध असतील, ज्येष्ठ असतील ते सगळे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि बरेचसे कार्यकर्ते जे माडी गटाचे होते ते बरेचशेच प्रमाणात त्यांना सपोर्ट करतात. तर आपण बघितलं की ऋतुराज पाटील यांच्या उमेदवारीने सध्या कोल्हापूर दक्षिणमध्ये असं वातावरण आहे की ऋतुराज पाटील यांच्या रूपाने एक नवा कोल्हापूर, एक नवा उमेदवार आणि एक नवीन रोजगाराची दिशा ऋतुराज पाटील यांच्या आमदारकीने या कोल्हापूर दक्षिणमधल्या लोकांना मिळणार आहे, त्यामुळे निश्चितपणे रोजगार निर्मितीच्या दृष्टीने या लोकांचा ऋतुराज पाटील यांच्याकडून खूप अपेक्षा आहे. आरती मोरे, SW News मराठी, कोल्हापूर दक्षिण. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW News ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW News वर.